नमस्कार, मी सुप्रदा लवंदे तुमचं स्वागत करते बहुरूपदर्शक प्रश्नमंजुषेच्या फायनल्समध्ये। ओळख करून घेऊया आपल्या गटांची। मी गायत्री चारी। मी सृष्टी पाटील। आम्ही मुष्टिफंड उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत। आम्ही आमच्या गटाचे नाव कल्पना चावला ठेवले आहे कारण त्या पहिल्या भारतीय महिला अंतराळवीर होत्या व त्यांनी सर्व जगाला दाखवून दिले की महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत। दुसऱ्या गटाकडे वळूया। मी माधुरी मराठे। मी प्रतीक शिंदे। आम्ही वसंतराव धेम्पो हायर सेकंडरी ऑफ आर्ट्स अँड सायन्समधून आलो आहोत। मी कला शाखेची विद्यार्थिनी आहे। मी विज्ञान शाखेचा विद्यार्थी आहे। आम्ही आमच्या गटाचे नाव पणजी असे निवडले ह्याच्यामागचे कारण पणजी आमच्या गोव्याची राजधानी आहे, ती गोव्याची राणीच आहे व गोवेकर वासांची काळीज आहे। वळूया पुढच्या गटाकडे। मी अनुषा कवळेकर। मी ममता वेर्लेकर। आम्ही सेंट झेवियर्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत। आमच्या गटाचे नाव नर्मदा असे आहे कारण नदी ही सतत पुढे जात असते आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा तिच्याच सारखं करू इच्छितो आणि जिंकणं आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे आणि या स्पर्धेत भाग घेणंच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे। वळूया पुढच्या गटाकडे। नमस्कार, मी अंकिता भगत। मी निकिता फातर्पेकर आणि आम्ही दोघे आर लेडी ऑफ द रोझरी उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्रतिनिधित्व करीत आहोत। बालकवी म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे। आम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की हे मराठीतील श्रेष्ठ निसर्ग कवी आहेत। त्यांना निसर्ग व सौंदर्यशील संवेदनशीलच्या प्रति खूप प्रिय होतं। त्यांचे प्रसिद्ध साहित्य म्हणजे संग्रह बालकवी। म्हणूनच आम्ही आमच्या गटाचे नाव बालकवी असेच ठेवले। फार सुरेख। तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। या प्रश्नमंजुषेसाठी तुम्हाला 2 लघुकथा दिल्या होत्या। पहिली लघुकथा होती परिपूर्ती इरावती कर्वेंची आणि दुसरी लघुकथा होती विद घाटेंची कर्नल मार्शल। तुम्ही या दोन्ही लघुकथांचा नीट अभ्यास केला असेलच, तर आपल्या पहिल्या फेरीकडे वळूया। पहिल्या फेरीचं नाव आहे प्रश्नोत्तरांची फेरी। या फेरीमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल, बरोबर उत्तरासाठी 10 गुण मिळतील आणि वेळ असेल 1 मिनिटाचा। सुरू करूया पहिली फेरी। पहिला प्रश्न पहिल्या गटासाठी कल्पना चावला। प्रश्न आहे, परिपूर्ती या शब्दाचा अर्थ काय? पूर्णत्व। अगदी बरोबर। दुसरा प्रश्न पणजी गटासाठी, लेखिकेच्या धाकट्या मुलीला आजोबा म्हणजे आपली काय वाटते? हक्काचे वाटे नाही। लेखिकेच्या धाकट्या मुलीला आजोबा म्हणजे आपली काय वाटते? हक्काचे वाटे नाही, उत्तर चुकलंय। हा प्रश्न पुढच्या गटाकडे पास ऑन करूया। मालमत्ता। मी परत प्रश्न विचारते, लेखिकेच्या धाकट्या मुलीला आजोबा म्हणजे आपली काय वाटते? आपली मालमत्ता। नाही, हे पूर्ण उत्तर नाहीये। आपण पुढच्या गटाकडे वळूया। लेखिकेच्या धाकट्या मुलीला आजोबा म्हणजे आपली खाजगी मालमत्ता असे वाटते। अगदी बरोबर। पुढचा प्रश्न नर्मदा गटासाठी, समुद्राचा शांतपणा चित्रित करण्यासाठी लेखकाने समुद्राला कोणती उपमा दिली आहे? सरोवर। अगदी बरोबर। पुढचा प्रश्न बालकवी गटासाठी, म्हाताऱ्याजवळ बसलेला पोरगा
कोणत्या प्रदेशातील वाटत होता? पंजाब. अगदी बरोबर. या इथे आपली पहिली फेरी संपते आणि आता आपण वळूया दुसऱ्या फेरीकडे. या फेरीचं नाव आहे व्याकरण फेरी. सुरू करूया दुसरी फेरी, व्याकरण फेरी. या फेरीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत 10 गुण बरोबर उत्तरांसाठी. सुरू करूया. पहिला प्रश्न बालकवी गटासाठी. बुवा उभे राहिले या वाक्यातील क्रियापद कोणते? उभे. उत्तर चुकलंय. राहिले हे क्रियापद आहे. पुढचा प्रश्न नर्मदा गटासाठी. सासर या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? माहेर. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न पणजी गटासाठी. ऋण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उपकार. बरोबर. पुढचा प्रश्न कल्पना चावला गटासाठी. डोळ्यात आळस होता या वाक्याचा प्रकार कोणता? डोळ्यात आळस होता या वाक्याचा प्रकार कोणता? विधानवाचक. बरोबर. या इथे आपली दुसरी फेरी संपते आणि आता आपण वळूया तिसऱ्या फेरीकडे. सुरू करूया तिसरी फेरी, चित्र ओळखा फेरी. हा बझर राऊंड आहे. यामध्ये तुम्हाला चित्र दाखवलं जाईल, त्याच्याशी संबंधित प्रश्न विचारले जातील आणि तुम्हाला 3 पर्याय दिले जातील. त्यानंतर तुम्ही नीट विचार करून बझर दाबायचा आहे. यामध्ये बरोबर उत्तरासाठी तुम्हाला मिळणार आहेत 5 गुण आणि चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 5 गुण कमी केले जाणार आहेत. तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध मराठी संत कोण? पर्याय आहेत संत ज्ञानेश्वर, संत गोरा कुंभार की संत एकनाथ. नर्मदा. संत ज्ञानेश्वर. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, या चित्रातील प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक कोण? ऑप्शन्स आहेत अशफाक उल्ला, मोतीलाल नेहरू, वीर सावरकर. बालकवी. वीर सावरकर. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, या चित्रातील प्रसिद्ध राजकीय व्यक्ती कोण? पर्याय आहेत हिलरी क्लिंटन, सोनिया गांधी, मारिया सोरायसिस. पणजी. मारिया सोरायसिस. उत्तर चुकलंय. बरोबर उत्तर सोनिया गांधी. पुढचा प्रश्न, या चित्रातील प्रसिद्ध क्रीडापटू कोण? पर्याय आहेत आनंद बरूचा, शेखर गांगुली, विश्वनाथन आनंद. बालकवी. विश्वनाथन आनंद. बरोबर. पुढचा प्रश्न, या चित्रातील प्रसिद्ध कलाकार कोण? दिलीप प्रभावळकर, विहांग नाईक, मोहन जोशी. पणजी. दिलीप प्रभावळकर. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, या चित्रातील प्रसिद्ध सिनेतारिका कोण? पर्याय मधुरा वेलंकर, सोनाली कुलकर्णी, मृणाल कुलकर्णी. नर्मदा. तुम्ही बझर दाबलात पण उत्तर न दिल्यामुळे तुमचे पॉइंट्स कमी होणार आहेत.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सोनाली कुलकर्णी. या इथे बहुरूपदर्शक प्रश्नमंजुषेची तिसरी फेरी संपते.